सारे घड़ ले। परी सोनी काय ग तू इथे कशी काय? मी पार्टीला आले, तू नाही बोलवलंस मला, विसरलीस ना? अग पण माय मम्मा गंमत केली ग, मी आलेलो बाकी घरच्यांना आवडणार नाही माहितीये मला, म्हणून तिथे नाही आले। मग तू इथे कशी काय आलीस? अग माझं इथे काम होत ना, म्हणून आले होते। एवढ्यात तुम्ही दिसला दोघी, काय इथे काय करताय? अग आम्हाला वॉशरूमला जायचंय, मग नंतर आम्ही खेळणार। मज्जा आहे नेता। थँक्यू माय मम्मा। काय कशी चालली पार्टी? मस्त। हो का? वा वा। तुम्हाला आईस्क्रीम खायचंय का? हा आपण आईस्क्रीम खायला जाऊया। अग पण इथे कुठे मिळतं आईस्क्रीम? इथे जवळच आहे, त्याच्याकडे ना खूप फ्लेवर्स आहेत। ए परे जाऊया ना आपण। हा अग नाही ओरडेल आपल्याला। अग नाही ओरडणार ती, आपण ना लगेच येऊ, अगदी 5 मिनिटावर येते। सोनी चल मग ही पण येईल। चल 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 मज्जा करूया, चला चला चला। निघाला आहो बरं का, लई वेळ झाला बघा। आई साहेब जेवण आवडलं ना? आवडलं म्हणजे एक नंबर होतं बघा। पोरणी बी अगदी पोटभर खाल्ले बरं का। स्वादिताई तुम्हाला आवडलं की नाही? हो ना खूप मस्त वाटलं। आंगडे पाटील बी ना मित्र भेटले की पार आपल्याला इसरूनच जातात बघा। हो प्रिन्सराव जरा जाऊन बघा ते झालं की नाही त्यांना। होय होय बघतो आम्ही। हा बर दादा कुठे आहे? एक मेसेज आलाय त्यांचं, एक महत्वाचा क्लायंट कॉल आलाय त्यांना, बाहेरच बोलतायत। म्हणजे आपल्या बरोबर येऊन बी इथं काम चालूच त्यांची ना। मी काय म्हणते आई साहेब, तुम्ही सगळ्यांनी पुढे व्हा ना, आम्ही उशिरा येतो जरा। म्हणजे? अहो म्हणजे प्रताप म्हणाले की त्यांना जरा आज फॅमिलीसाठी वेळ द्यावा असं वाटतो, चालेल ना? हे परफेक्ट आहे। म्हणजे कसं आहे, प्रताप हा परफेक्ट फॅमिली मॅन। अहो काम करताना तो काय म्हणायचा, फॅमिलीला वेळच देत नाही, त्यामुळे आपण निघूया काय? वय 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 दादा म्हणून त्यांना वेळ देऊ द्या आणि आम्ही जाऊन आबासाहेबांना बघून येतो कुठे येते। लवकर जा बघून। त्यांना म्हणा आता उठा, चला निघायला पाहिजे आपल्याला। चला बर सुनबाई तुम्ही या निवान, आम्ही निघतो पुढे काय? ओ स्वाती ते चला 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 रांगडे पाटील वाट बघत असतील। चला माझ्याकडे ना पैसेच नाही आहेत ग, मग आता ते पैसे काढण्यासाठी ना मला कार हवी आहे, तिथे आहे ना माझं कार्ड वगैरे, मग आपण जाऊ लगेच। ओके पण पर्स तर तुझ्या हातात आहे ना? अग ते त्याच्यात कॅश नाही आहे ना, मग ते कार्ड आणण्यासाठी आपल्याला कार्ड हवं आणि कार्ड गाडीत आहे हा, म्हणून आपल्या तिकडे जायचं, पण आपण लगेच येऊ। ओके मी जाते। चल सोनी नेहायला आपण न सांगता आलोय ना, घाबरते का तू? तिला मी आहे ना, मी मम्मा आहे की नाही तुझी, मला पण काळजी वाटते ना। आपण लगेचच जायचं ओके, ओनली 5 मिनिट्स मी अशी जाणार आपण त्या गाडीपाशी आणि मग लगेच जायचं ओके। धवल काम झालंय। वाह मस्त आहे ना।
स्पेशियस है, एलिगंट है, कैंडल्स है, म्हणजे रोमांटिक है। ऐका ना, मी काय म्हणते, मी एकदा प्लीज पटकन परीला फोन करून घेऊ का? नाही कसं आहे ना, अहो ती जाताना भेटली पण नाही ना आपल्याला, दमली पण असेल बिचारी। तुम्ही समजून घ्या ना, आता तुम्ही आई नाही आहात, आता तुम्ही नेहा आहात। तुम्ही नेहा आहो, पण बसा ना, बसा। प्रताप नकळत सारे धडले, नकळत सारे धडले, नकळत सारे काय झालं? नाही डोळे बंद केले म्हणून विचार। हसू नका ना नेहा। नाही हसते मी। आता तुम्ही फक्त ऐका। आहेस तू आयुष्यात जशी नभी चांदणी, आहेस तू आयुष्यात जशी नभी चांदणी, जणू धुंद बरसा, जणू धुंद बरसात व्हावी जशी श्रावणी। श्रावणी म्हणजे श्रावण सरी, असा एक सर येते तशी तू माझ्या आयुष्यात येते असं। ते नाही हो, श्रावणी परीची मैत्रीण श्रावणी, तिचा उद्या वाढदिवस आहे। मग तिचे आई वडील बघतील वाढदिवस। तसं नाही, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, उद्या तिचा वाढदिवस आहे आणि मी तिच्यासाठी काही गिफ्टच घेतलं नाही। परीला पण सांगायचं राहिलंय की तिने बर्थडे साठी तिला इन्व्हाइट केलाय, मानगुटीवरच बसेल। प्लीज मला परीला फोन करू द्या ना, एवढा तिला सांगू द्या, मी लगेच फोन ठेवते, नंतर ऐकते तुमची कविता। प्लीज हा करा। आलात फोन, नक्की सोनी असणार, बघतो की। हॅलो आईसाहेब, ऐका ना, एक मोठा प्रॉब्लेम झालाय, परीची मैत्रीण ना श्रावणी, तिचा उद्या वाढदिवस आहे आणि तिच्यासाठी काहीतरी घ्यायचं होतं, गिफ्ट घ्यायलाच विसरले मी। अव इतकंच नव, सकाळच्या पाठवतो प्रिन्स रावण। नाही हो, तसं नाही, परी तिकडे असेल ना, तिला फोन द्या ना जरा प्लीज, तिलाच विचारून घेते ना काय घ्यायचं ते। परी ते असं काय बोलायला तुम्ही, त्या तुमच्या बरोबर तिकडे आहेत ना? काय काय बोलताय तुम्ही, परी आणि सोनी तुमच्या बरोबरच घरी गेल्या ना? अव काय बोलायलाय तुम्ही, त्या दोघी बी तुमच्या बरोबर तिकडे आहेत हो। तुम्ही एक काम करा, प्रताप रावांना विचारा। अहो प्रताप इकडेच आहेत माझ्या बरोबर, पण असं काय बोलताय तुम्ही, परी आणि सोनी आमच्या बरोबर कधी होत्या? गागा आव असं कसं होईल? आम्हाला काय वाटलं तुम्हाला फॅमिली बरोबर येळ घालवायचं म्हणल्यावर परी आणि सोनी ते तुमच्या बरोबर असतील? कुठे गेल्या कुठे त्या? आईसाहेब परी आणि सोनी खरंच इथे नाही येतो आमच्या बरोबर, तुम्ही खरंच बोलताय का? बघा ना आईसाहेब काय म्हणतात, मुलं घरी गेलीच नाही आहेत त्यांच्या बरोबर, आता काय करायचं आपण? काळजी करू नका, इथेच असतील कुठे तरी, डोंट वरी। कुठे गेले असतील दोघी बी? नाही आईसाहेब, राहू द्या। ऐका मी आणि प्रताप बघतो त्यांना, मी फोन ठेवते, आता मी बोलते नंतर तुमच्याशी, आम्हाला काही कळलं तर कळवतो लगेच। हा बघा जरा, बघा नी पटेल हो रांगडे पाटील, अहो परी आणि सोनी ताई त्यांच्या बरोबर नाही आहेत तिकडे म्हण वय की। धवाला मी त्या दोघींना इथे घेऊन आले आहे। तू माझ्या अरेंजमेंटच काय केलंस? मला लवकर निघावं लागणार। बर, तू माझा पासपोर्ट
आणि कार दोन्ही ड्रायव्हर बरोबर इकडे पाठवून दे. परी सोनी उठा बाळांनो, उठा मुलींना. माय मम्मा तू आम्ही इथे कसे आलो? त्या लोकांनी तुला पण किडनॅप केलं का? नाही ग, नाही. तुम्ही माझ्या बरोबर आहात आता. मग ते किडनॅपर्स कुठे गेले? त्यांनी आम्हाला कप पळवलं. नाही ग परी, मी सोडवून आणलं तुम्हाला त्यांच्याकडून. आणि आता जास्त विचार नाही करायचा बाळा. नाही असं कसं होईल, मग त्यांनी किडनॅपच का केलं आम्हाला? परी तुला सांगितलं ना मी जास्त विचार करू नकोस. मी त्यांना पैसे दिले आणि तुम्हाला सोडवलं. त्यांनी तुला काहीच केलं नाही का? नाही ग, मी रिक्वेस्ट केली त्यांना. मी त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्हाला दोघींना माझ्याकडे द्या, मग त्यांनी देऊन टाकलं. नाही तू खोट बोलतेय. मी काय खोट बोलतेय परी? किडनॅपर्स बॅड असतात, ते लवकर सोडत नाही. मग तुला काय त्यांच्यासोबत राहायचं होतं का? अगं बाळांनो, तुम्ही इकडे आहात माझ्या बरोबर, सेफ आहात, हे महत्वाचं नाहीये का? मला नाही जायचं, मला पण माझ्या मम्मा कडे जायचंय. मला तिला फोन करायचा, ती माझी वाट बघत असे. वहिनी अगं कुठे गेले असतील या दोघी? काहीच कळत नाही स्वाती. तुम्ही हॉटेल मध्ये नीट बघितलं ना? सगळीकडे पाहिलंय, अंदाजच येत नाही. असं कसं काय गोंधळ झाला? कुणाचं कसं लक्षात आलं नाही पोरी कुठं गेलं ते? प्रताप मी काय म्हणतो, आपण पुन्हा एकदा जाऊन बघूया का? म्हणजे कुठेतरी खेळायला गेले असतील तर सापडतील ना. वय वय त्या दोघी खेळायलाच गेले असणार. दादराव तुम्ही इथंच थांबा, आम्ही जाऊन बघून येतो एकटे. हा चल. हॅलो प्रताप रांगडे पाटील, तुझ्या मुली आमच्या ताब्यात आहे. आणि त्या दोघी जिवंत परत हव्या असतील तर 1 कोटी रुपये घेऊन मी जिथे सांगतो तिथे निमूटपणे यायचं. हे बघा मुलींनो, काय ना, तुझी नेहाई आणि तुझी मम्मा दोघी आपल्याला उद्या भेट. उद्या सकाळी आपण त्यांना भेटणार. उद्या का? आत्ता का नाही? अगं किती प्रश्न विचारतेस परी. बाळा आता रात्र खूप झाली आहे की नाही? हा आता कसं जाणार आपण? आणि मी घरी फोन केला ना, घरी तुझ्या नेहाईचा आणि बाबांचा फोन लागत नव्हता ना, मग म्हणून मी घरी आई साहेबांना फोन करून कळवलं की तुम्ही माझ्याकडे आहात. आत्ताच जाऊया ना आपण घरी. हो आत्ताच जायचंय मला नेहाईकडे. ऐक ए मुलींना शांत राहा, शांत राहा, प्लीज प्लीज शांत राहा. हा बघ आता आपण ना बाहेर नाही जाऊ शकत, खूप मोठा प्रॉब्लेम होईल बाहेर ना. ते किडनॅपर्स आणि त्यांची माणसं ते आपल्यावर लक्ष ठेवून असतील, मग त्यांनी पुन्हा पकडलं तर हवंय का तुम्हाला? नाही की नाही? हा शाण्या मुली आहात की नाही तुम्ही? आजची रात्र इथे राहायचं. ओके मग उद्या सकाळी ना आपण पोलिसांना कळवायचं आणि मग घरी जायचं. ओके तोपर्यंत तुम्ही इथे शांत झोपा प्लीज. ओके प्लीज सोनी झोप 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 बाळ. हा झोप, तुम्ही सेफ आहात इकडे. ओके झोप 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 सोनी झोप. कोण बोलतोय? तुला काय करायचंय? तुला तुझ्या मुली जिवंत हव्यात ना? तेव्हा ते सांगतो ते निमूटपणे आई. कोल्हापूरच्या बाहेर पडायचं, कोकणाचा रस्ता पकडायचा. 60 किलोमीटर घाटाच्या अगोदर एक सामसूम रस्ता लागेल, तिथे बाजूला एक पडक दुकान असेल, तिथे गाडी लावायची आणि आत चालत यायचं. मागील बाजूला जुन्या शेतात एक घर असेल, तिथल्या पडक्याच्या मोकळ्या विहिरीमध्ये पैसे टाकायचे आणि तिथून निघायचं. कळलं? बघ माझ्या मुलींना काही झालं ना तर तुझ्या. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर का पोलिसांना कळवलं तर मुलींचा जीव गमवावा लागेल. Thank you.
किडनॅप काय मुली परत हव्या असतील तर 1 कोटी रुपये मागितले. आता पोलिसांना कळवा बघू. पोलीस तू खूप घरला यायला पाहिजे तो. हो प्रताप, हे बघा तुम्ही काहीही करा, तसंही करून परीला आणि सोनीला घेऊन या. हे बघा पैसे महत्वाचे नाहीयेत, त्याचं काय करायचं ते बघू आपण. तुम्ही मुलांना घेऊन या प्लीज. एवढा घोळ झाला का आपण? मी तरी बघायला हवं होतं. तुम्ही दोघे आता रडू नका बघू. हा, पोरींना कसं सोडवायचं त्याचा विचार करूया. प्रतापराव काय करूया? आबासाहेब तुम्ही बरोबर बोलला होता, आपण आधी पोलिसांना कळवूया. नाही प्रिन्स, 1 कोटी रुपये द्यायला मी तयार आहे. अरे मुलींपेक्षा 1 कोटी रुपये जास्त नाहीयेत मला. एक काम करतो, मी पुढे जातो आणि पैसे मॅनेज करतो. इथे जर काही अपडेट आली तर प्लीज मला कळवा. आपण पोलिसांना फोन करून ठेवूया. इन्स्पेक्टरचा नंबर आहे आमच्याकडे. हा बोल. मॅडम, मला धवल साहेबांनी फोन करायला सांगितलंय. मी नाही ओळखत तुम्हाला, का फोन केलाय? मॅडम, मी धवल साहेबांचाच माणूस आहे आणि त्या दोघींना मीच उचललं होतं. हो का? हो. मग धवल साहेब कुठे? त्यांनीच तर मला तुम्हाला फोन करायला सांगितलं. बोल काय. प्रताप रांगडे पाटलांच्या घरी फोन केला होता, धमकीही दिली आहे, 1 कोटीची डिमांड केली आहे. काय म्हणाला तो? पैसे तर द्यावे लागतील, दुसरं काय करू शकतो, कारण शेवटी मुली आपल्या ताब्यात आहेत. बरं ठीक आहे, आणि पुन्हा मला फोन करायची गरज नाही, कळलं ना? जे काय ना ते मी धवल साहेबांशी. मला इथून निघेपर्यंत कुठलीही गडबड नकोय. ओके बाय. सुन भाई, आता बाद झालं की हो? बघा जरा काय हाल करून घेतल्यात ते. सावरा बघू स्वतःला. काय करू आई साहेब, तुम्हीच सांगा ना. हो परी सोने कुठे असतील? आणि मुळात परी सोने तिकडे खेळत होत्या हे विसरूच कसं शकले मी? लक्षात कसं आलं नाही माझ्या? बहिणी हे बघ, तू स्वतःला दोष देऊ नको. आपल्या सगळ्यांचाच गोंधळ झालाय. हे बघा, आपल्या मुलींना फक्त त्रास व्हायला नकोय मला, याचीच काळजी वाटते. अहो नका काळजी करू. हा आई अंबाबाई आई नव फाटीशी पोरूनला काय बी होत नाही बघा. हा शांत व्हा बघू आधी. प्रतापराव आहेत का? इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? हो. कुठे आहेत ते आणि मुलींचा काही पत्ता लागला? भैया बसेब, आम्हीच कळवलंय त्यांना. इन्स्पेक्टर ऐका ना, हे बघा आत्ता ह्या घडीला आमच्या मुलींची सिक्युरिटी सगळ्यात जास्त महत्वाची हो. मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, तुम्ही प्लीज ह्यात इन्वॉल्व होऊ नका. प्रतापराव कुठे आहेत? मला त्यांना भेटायचंय. इन्स्पेक्टर साहेब ते जरा बाहेर गेले. अच्छा, म्हणजे पैशांची अरेंजमेंट झाली तर? इन्स्पेक्टर साहेब पोरींच्या जीवाचा प्रश्न आहे हो. म्हणून म्हणते पोलिसांची मदत घ्या, पैशांनी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार. आबासाहेब आम्हाला भीती पडते. किडनॅपर्सनी पैसे घेऊन पण परी त्यांनी सोनी त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं. आबासाहेब मलाही हे बरोबर वाटतं. अहो पण त्या माणसाने काय सांगितलं माहितीये ना? पोलिसांना फोन करू नका असं सांगितलं. एकतर ती माणसं कशी असतात माहिती ना, उलट्या काळजाची. पोरांचं काय बरं वाईट केलं म्हणजे? नका काळजी करू, काय नाही होत पोरींना. आपण जरा शांतपणे विचार करूया. दोन्ही मुली गायब झाल्यात आणि हे कोणाला कळलं सुद्धा नाही, याचा अर्थ ओळखीच्या कोणाबरोबर तरी त्या गेल्या. आम्हालाही काळजी आहे आबासाहेब, त्यांच्या केसांनाही धक्का लागू देणार नाही, विश्वास ठेवा आमच्यावर. हे बघा इन्स्पेक्टर तुम्ही. वहिनी वहिनी बरोबर ते बोलत आहेत, त्यांना त्यांची कारवाई करू द्या ना. आणि आईसाहेब तुम्ही हट्ट नका ना करू, त्यांना त्यांचं काम करू द्या ना. ठीक आहे, तुमच्या मनाला येईल ना तसं करा. पोरी फक्त सुखरूप घरला यायला पाहिजेत बघा. सोपान भाऊजी तुम्ही पण जा यांच्या बरोबर. चला सोपान. इन्स्पेक्टर साहेब मला असं वाटतं की आपण एकदा प्रतापला फोन करूया आणि मग ठरवूया नक्की कुठे जायचं. ओके चालेल चालेल चला.
घडले।